हेलो एवरीवन, टुडे वी आर स्टार्टिंग न्यू एक्सपेरिमेंट क्रिसॉल विथ सोप सॉल्यूशन। इन प्रीवियस क्लास यू हैड सीन बेंजोइक प्रिपरेशन ऑफ अ बेंजोइक एसिड सॉल्यूशन बाय द कोसॉल्वेंसी मेथड। सो देयर आर द डिफरेंट मेथड्स फॉर द प्रोडक्शन और द प्रिपरेशन ऑफ द सॉल्यूशंस। दीज आर सोल्यूबलाइजेशन यूजिंग सर्फैक्टेंट, कोसॉल्वेंसी मेथड, पीएच मॉडिफिकेशन, कॉम्प्लेक्सेशन, हाइड्रोट्रॉफी, देन केमिकल मॉडिफिकेशन ऑफ अ ड्रग। सो अमॉन्ग्स दैट बेंजोइक एसिड सॉल्यूशन वॉज प्रिपेयर्ड बाय द कोसॉल्वेंसी मेथड। Then next one is a Crisol with soap solution, and it is also called as Lysol. Okay, Lysol, and it is prepared by micelle formation. Micelle formation means it's a solubilization using surfactant. So we all know surfactant, these are the molecules. They are having the polar and non-polar region, and what happen, they aggregate in the solution, and this aggregation means that is they comes close together, and there is a formation of a colloids, that is micelles are formed in small small particles. Je kahi ahet micelles la head tail group asto, that you all know, ek region tacha polar asto, means ek region asto tacha hydrophilic asto ani dusra asto to hydrophobic asto, means ek region water soluble, dusra water insoluble asto. So the region binds hot astat, that you studied in the introductory पार्ट, अँड ते ॲग्रिगेट होतात. ॲग्रिगेट येणं म्हणजे काय? ॲग्रिगेट होणं मीन्स टू कम क्लोज टुगेदर, अँड दे फॉर्म दी मायसेलिज. कोलॉइड्स जे काही आहेत हे कोलॉइड्स फॉर्म करत असतात. सो दिस क्रिसॉल विथ सोप सोल्युशन इज प्रिपेअर्ड बाय दी मायसेली फॉर्मेशन. अँड हिअर वन न्यू कन्सेप्ट इज देअर, दॅट इज अ सपॉनिफिकेशन प्रोसेस, दॅट इज फॉर्मेशन ऑफ अ सोप इज ऑकर हिअर, मीन्स वी आर फॉर्मिंग दॅट सोप, दॅट वी विल सी दॅट हाऊ दिस सोप इज फॉर्म ओवर हिअर. It's a disinfectants, these are used for killing the these are used for the destroying the microorganisms. Then these are the general apparatus which is required for the your practical. Then here you have to prepare Crisol with soap solution 25 ml. So required quantity, it's a 25 ml. Okay, you require 25 ml, and quantity given is 1000 ml. So now you have to calculate the factor. Okay, first required quantity 25 divided by 1000, so your factor will be 0.025. Then in the quantity taken column is there, so factor is your 0.025. So now you have to multiply, that is 500 into whatever, then after 180 into 0.025, 42 into 0.025, 1000. So that will be your answer. Then here is the use of ingredients column. So Crisol is acts as a disinfectant. Then here you are using vegetable oil. Vegetable oil, it's a source of fatty acid. Then potassium hydroxide, that is KOH, it's a base, so it's a source of alkali. And purified water is used as a vehicle here. And one more important, it's produced by which method? That is a micelle formation, soap formation. Okay, here soap solubilization using the surfactant. So these technique solubilization using surfactant, here what happened, spontaneous increase in the solubility of poorly water soluble solute molecule into an aqueous solution of the surface active agent or surfactants, in which thermodynamically stable solution is formed here through micelle solubilization is increased. Alas, through micelles, म्हणजे through micelles मधून ते काय होतं, सोल्युबिलिटी जी काही आहे, सोल्युबिलिटी ह्याच्यामध्ये इन्क्रीज केली जाते, म्हणजे स्पॉन्टॅनियस इन्क्रीज कशामध्ये, स्टॅबिलिटी सोल्युबिलिटी ऑफ व्हॉट, पुअरली वॉटर सोल्यू सोल्यूट मॉलिक्यूल, पुअरली वॉटर सोल्युबल सोल्यूट मॉलिक्यूल्स जे असतील, इन टू अँड वॉट, ॲक्विअस सोल्युशन ऑफ सरफेस ॲक्टिव्ह एजंट ऑर सरफॅक्टंट्स, ज्याच्यामध्ये काय होतं, थर्मोडायनामिकली स्टेबल सोल्युशन, इन विच थर्मोडायनामिकली स्टेबल सोल्युशन इज फॉर्म थ्रू मायसेले. Then micelles means what? At low concentration, these micelles at low concentration, they behave as
normal electrolyte, and at high concentration association of the particles take place and they form the colloids. They are known also known as aggregated colloids or micelles asa mhantat tana. Means at low concentration the molecules ahet te behave kasa kartat as an normal electrolyte low concentration la, and higher concentration la association of particle takes place and ते काय फॉर्म करत असतात. दे आर फॉर्मिंग दी कोलॉइड्स. कोलॉइड फॉर्म करतात दॅट इज नोन ॲज दी ॲग्रिगेट्स. दॅट इज दे आर कम्स क्लोज टुगेदर. मीन्स 4 to 5 मॉलिक्युल्स असतात और 5 to 6 मॉलिक्युल्स असतात. दे आर कम क्लोज टुगेदर और मायसेलीज आर फॉर्म हियर. Then another important term is here CMC, that is critical micelle concentration. Manje kay tar concentration above which formation of micelles takes place, that is called critical micelle concentration. Ata apla je principle hai, basic principle behind is Crisol with soap solution. So first of all Crisol je kahi ahe, he Crisol it's a phenolic compound, it's a phenol. सो त्याच्या फिनॉल आहे रिंग. आता तुम्हाला माहिती आहे फिनॉलची रिंग असते ओके स्ट्रक्चरमध्ये. सो इट्स अ मिक्सचर ऑफ ओमेटा मीन्स ऑर्थोमेटा अँड पॅराक्रेसॉल. देन इट इज ॲक्ट ॲज अ डिसइन्फेक्टंट. देन दी सोल्युशन आप त्याची जी सोल्युबिलिटी जी काही आहे. सो इन वॉटर इट त्याची सोल्युबिलिटी किती आहे तर 2% आहे त्याची सोल्युबिलिटी. आणि हे जे आहे मेन सोल्युशन ऑफ क्रेसॉल विथ सोप सोल्युशन त्याच्यामध्ये 50% क्रेसॉल प्रेझेंट असतं त्याच्यामध्ये. आणि फक्त वॉटरमध्ये सोल्युबिलिटी त्याची म्हणजे क्रेसॉलची सोल्युबिलिटी वॉटरमध्ये 2% आहे. आणि ते पूर्ण जे सोल्युशन आहे क्रेसॉलचं सो त्याच्यामध्ये क्रेसॉल आहे ते 50% असतं क्रेसॉल. अँड ओके पूर्ण त्या प्रिपरेशनमध्ये 50% असतं आणि वॉटरमध्ये त्याची सोल्युबिलिटी 2% आहे. देन सोल्युबिलिटी आहे क्रेसॉलची वॉटरमध्ये ती कशी इन्क्रीज करतो आपण बाय युझिंग दी सोप ऑफ फॅटी ॲसिड देअरफोर हिअर युझिंग व्हेजिटेबल ऑइल. सो दॅट इज व्हेजिटेबल ऑइल सच ॲज कॉटन सीड ऑइल लिनसीड ऑइल सोयाबीन ऑइल देज आर यूज हिअर. हे काय केले जातात इथे यूज केले जातात त्याची सोल्युबिलिटी इन्क्रीज करण्यासाठी. मीन्स फॉर डिझॉल्विंग दिस हाय प्रपोर्शन ऑफ क्रेसॉल सोल्युबलायझिंग एजंट इज रिक्वायर हिअर. सो फॅटी ॲसिड्स कंटेनिंग व्हेजिटेबल ऑइल दे रिॲक्ट विथ हायड्रॉक्साईड. सो हिअर आता इथे बघा प्रिपरेशन ऑफ दी सॉफ्ट सोप बाय सपोनिफिकेशन प्रोसेस प्रपोजिशन 2 आहे तुमच्या. सो इथे काय केलं जातं फॅटी ॲसिड ज्याच्यामध्ये काय आहे व्हेजिटेबल ऑइल आहे दॅट व्हेजिटेबल ऑइल रिॲक्ट विथ दी हायड्रॉक्साईड अँड फॉर्म सोप. आणि तिथे काय होतो सोप जो काही आहे फॉर्म होतो अँड दिस सोप इज ॲक्ट्स ॲज अ सोल्युबलायझिंग एजंट. आणि हा सोप सोल्युबलायझिंग एजंट म्हणून काम करतो. म्हणजे काय होतं कशी रिॲक्शन होते ह्याच्यामध्ये हे प्रिपेअर कसं केलं जातं सोल्युबिलिटी जी काही आहे क्रेसॉलची ती इन्क्रीज कशी केली जाते बाय युझिंग सोप ऑफ फॅटी ॲसिड ओके. देन दे आर प्रिपेअर्ड फ्रॉम व्हेजिटेबल ऑइल. म्हणजे व्हेजिटेबल ऑइल त्याच्यामध्ये कोणते कोणते येतात तर कॉटन सीड ऑइल येतं लिनसीड ऑइल येतं सोयाबीन ऑइल येतं. देन हे जे आहेत मीन्स फॅटी ॲसिड्स आहेत की व्हेजिटेबल ऑइल ते हायड्रॉक्साईडसोबत म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईडसोबत ते रिॲक्ट होतात आणि मग त्याच्यामध्ये सोपचं फॉर्मेशन होतं. आणि हे जे सोप आहे हा सगळा फॉर्म होतो. सोप कसा फॉर्म होतो ऑइल रिॲक्ट कोणाबरोबर होतं अल्कली पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर रिॲक्ट होतं आणि तिथे सोपचं फॉर्मेशन होत असतं. अँड सी दीज हे जी रिॲक्शन आहे बिटवीन दीज व्हेजिटेबल ऑइल अँड पोटॅशियम हायड्रॉक्साईड दीज रिॲक्शन इज नोन ॲज सपॉनिफिकेशन रिॲक्शन. त्याला सपॉनिफिकेशन रिॲक्शन असं म्हणतात की जिथे सोपचं फॉर्मेशन होतं आणि व्हेजिटेबल ऑइल आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये रिॲक्शन होत असते दॅट इज कॉल्ड सपॉनिफिकेशन रिॲक्शन. अँड दीज क्रेसॉल ओके क्रेसॉल जे काही आहे सो दीज क्रेसॉल इज मिक्स्ड ओनली आफ्टर कम्प्लिशन ऑफ द रिॲक्शन. त्याच्यानंतरच मग क्रेसॉल आहे ते त्याच्यामध्ये मिक्स केलं जातं किंवा मिक्स होतं जेव्हा रिॲक्शन दोघांमध्ये कम्प्लीट होईल व्हेजिटेबल ऑइल आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड या दोघांमध्ये जेव्हा रिॲक्शन कम्प्लीट होईल ते जेव्हा एकमेकांसोबत पूर्णपणे सोल्युबल होतील
तेव्हाच त्याच्यामध्ये आपलं क्रेसॉल जे काही आहे मेन कंटेंट आहे हे क्रेसॉल हे मिक्स होत असतं त्याच्यामध्ये, हे नीट लक्षात ठेवायचं. सो सोप फॉर्म्स चार्ज ॲग्रिगेट्स ॲज आयोनिक मायसेलिस. सो इथे काय होतात, ॲग्रिगेट्स चार्ज ॲग्रिगेट्सचे पार्टिकल्स आहेत ते कम्स क्लोज टुगेदर, दे फॉर्म दी कोलॉइड्स अँड दे ॲक्ट्स ॲज अन ॲग्रीमिन्स आयोनिक मायसेलिस. चार्ज ॲग्रिगेट्स ॲज आयोनिक मायसेलिस. देन हे जे मायसेलिस फॉर्म्स होतात, फॉर्मेशन ऑफ दी मायसेलिस, सो इट कंटेन्स द लिनोइल रॅडिकल. त्याच्यामध्ये काय आहे, लिनोलेईल रॅडिकल आहे जो काय करतो, सोल्युबलाइज करतो क्रिसॉलला अँड इट गिव्ज द क्लिअर सोल्युशन. देन वी गेट द क्लिअर सोल्युशन. सो दी रिॲक्शन बिटवीन दीज, ह्याच्यामधली जी रिॲक्शन आहे व्हेजिटेबल ऑइल आणि हायड्रॉक्साईडमधली म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईडमधली, दॅट कॅन बी एनहान्स बाय ॲडिंग स्मॉल अमाऊंट ऑफ इथाईल अल्कोहोल. इथाईल अल्कोहोल त्याच्यामध्ये ॲड करून काय करता येते, रिॲक्शन आहे ही इन्क्रीज करता येत असते. सो दिस क्रिसॉल इट इज अ फिनॉलिक कंपाऊंड अँड कॉस्टिक इन नेचर, देअरफोर इट शुड बी हँडल्ड व्हेरी केअरफुली. क्रेसॉल फर्स्ट ऑफ ऑल लक्षात ठेवायचं हे काय आहे, फेनॉलिक कंपाऊंड आहे अँड इट इज अ कॉस्टिक इन नेचर, देअरफोर यू हॅव टू हँडल दिस क्रिसॉल व्हेरी केअरफुली. सो फर्स्ट वॉट वी हॅड सीन, त्याच्यामध्ये काय असतं, सोल्युशनमध्ये म्हणजे 50% काय असतं त्याच्यामध्ये क्रेसॉल असतं, बट आउट ऑफ दॅट ओनली 2% इज सोल्युबल इन दी वॉटर. देन इट सोल्युबिलिटी कॅन बी इन्क्रीज बाय युझिंग दी सोप ऑफ फॅटी ॲसिड. सो इथे सोप ऑफ फॅटी ॲसिड तो कसा फॉर्म होत असतो, तर रिॲक्शन होते व्हेजिटेबल ऑइल. व्हेजिटेबल ऑइल कोणती कोणती आहेत, कॉटन सीड ऑइल आहे, लिनसीड ऑइल आहे, सोयाबीन ऑइल आहे, त्यांची त्यामधलं कुठलं तरी एक घेतलं जातं व्हेजिटेबल ऑइल, ह्या तिघांमधलं एक कुठलं तरी, आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडसोबत ते रिॲक्ट होतं आणि तेव्हा त्यांच्यामध्ये रिॲक्शन आहे ही कम्प्लीट होते. मीन्स रिॲक्शन जी होते व्हेजिटेबल ऑइलमधली आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये, त्या रिॲक्शनला सपॉनिफिकेशन रिॲक्शन असं म्हटलं जातं. आणि हे जे क्रिसॉल आहे हे मिक्स कधी होतं, ओनली आफ्टर कम्प्लिशन ऑफ द रिॲक्शन बिटवीन दिस व्हेजिटेबल ऑइल आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड. सो म्हणजे रिॲक्शन जेव्हा ही कम्प्लीट होईल दोघांमधली, व्हेजिटेबल ऑइल आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडमधली, तेव्हाच त्याच्यामध्ये आपलं जे म्हणजे क्रिसॉल हे जे कंपाऊंड आहे हे क्रिसॉल काय होत असतं, तर मिक्स होत असतं. आणि मग त्याची जी काय म्हणजे सोल्युबिलिटी आहे, दॅट सोल्युबिलिटी कॅन बी एनहान्स ऑर दॅट रिॲक्शन बिटवीन दीज टू व्हेजिटेबल ऑइल अँड पोटॅशियम हायड्रॉक्साईड, दॅट कॅन बी एनहान्स बाय ॲडिंग स्मॉल अमाऊंट ऑफ इथाईल अल्कोहोल. इथाईल अल्कोहोल त्याच्यामध्ये ॲड करून सोल्युबिलिटी त्याची इन्क्रीज करता येते. सो क्रिसॉल हे काय आहे, इट्स अ फिनॉलिक कंपाऊंड अँड इट इज अ कॉस्टिक इन दी नेचर, कॉस्टिक नेचर आहे त्याचं. सो इट शुड बी हँडल व्हेरी केअरफुली. देन इथे काय फॉर्म होतं, आयोनिक मायसेलेज फॉर्म होतात. सो दी मायसेलेज कंटेन्स लिनोलेज रॅडिकल विथ सोल्युबलाइज क्रेसॉल गिविंग दी क्लिअर सोल्युशन. देन आफ्टर दॅट दी इज ॲडजस्टेड विथ प्युरिफाईड वॉटर, नंतर मग ते वॉटरसोबत ॲडजस्ट केलं जातं. सो फर्स्ट ऑफ ऑल वॉट यू हॅव टू डू, यू हॅव टू टेक मीन्स वे ॲक्युरेटली पोटॅशियम हायड्रॉक्साईड, देन मिक्स इन दी वॉटर, देन ॲड व्हेजिटेबल ऑइल इन टू इट, देन हीट, यू हॅव टू हीट द मिक्सचर ऑन दी वॉटर बाथ टिल स्मॉल पोर्शन ऑफ द मिक्सचर्स डिझॉल्व इन दी वॉटर विदाउट सेपरेशन ऑफ ऑइली ड्रॉप्स. म्हणजे काय, तर कम्प्लिटली त्याच्यामध्ये ते सोल्युबल झालं पाहिजे, म्हणजे व्हेजिटेबल ऑइल आणि हे जे KOH आहे हे सगळं कम्प्लिटली सोल्युबल झालं पाहिजे. तोपर्यंत सोल्युबल होईपर्यंत आपण त्याला हीट करायचं असतं, म्हणजे आणि तिथे कुठलेही ऑइली ड्रॉप्स असे राहता कामा नाही आहेत, सेपरेट राहता कामा नाही आहेत त्याच्यामध्ये, आपल्याला क्लिअर सोल्युशन ऑप्टेन करायचं असतं. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा ते कम्प्लिटली काय होणार, मिक्स होईल किंवा डिझॉल्व होईल वॉटरसोबत, म्हणजे
पूर्णपणे जेव्हा हे वॉटरसोबत जेव्हा काय होईल डिझॉल होईल, ऑइली ड्रॉप्स कुठेही राहता कामा नाही आहेत, त्याच्यानंतरच क्रिसॉल ॲड करायचं असतं, कारण तेव्हाच त्याच्यामध्ये क्रिसॉल मिक्स होतं, कारण जेव्हा व्हेजिटेबल ऑइल आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्ये रिॲक्शन कम्प्लीट होते तेव्हा. देन आफ्टर दॅट ॲड दी क्रिसॉल, देन मिक्स इट अँड यू विल गेट दी क्लिअर सोल्युशन अँड देन ॲडजस्ट द व्हॉल्यूम विथ अ प्युरिफाईड वॉटर. So this is the simple procedure behind this. Then its category is a disinfectant. Lysol marketed formulation, you also know Lysol is there. Okay, so it's a disinfectant used for destroying the microorganisms. Then it should be stored in well-closed container, protected from light. It should be handled carefully because it is a phenolic compound and it is caustic in the nature. Then you have to do label for that. Okay, means in that label, everything should be there. Composition, dose, category, then storage, batch number, license number, manufacturing date, expiry date, manufactured by whom, that everything should be there. Then its observation and evaluation you have to write down after the preparation. So same specification observe करून तुम्हाला लिहायची आहे, त्याची solubility check करायची, क्वांटिटी किती आहे ते लिहायची, आणि अँबर कलरमध्ये तुम्ही स्टोअर करत आहात का नाही ते लिहायचं. देन रिझल्टमध्ये 25 ml ऑफ तुमच्या सोपचं नाव येईल, क्रिसॉल विथ सोप सोल्युशन, दॅट प्रिपरेशन इट इज सबमिटेड इन अँबर कलर कंटेनर. ओके, बिकॉज अँबर कलर कंटेनरमध्ये हे स्टोअर करायचं, अँबर कलर वेल क्लोज कंटेनरमध्ये. सो this is about, this is crisol with soap solution. So here in the question, that is see fourth number question, you ask what is the CMC, critical micellar concentration. See, these are simple question, then that you have to write down, you can write down easily. So CMC, that is the concentration above which the formation of the micelles takes place, that it is called critical micellar concentration. Then see, okay, so this is the crisol with soap solution, your experiment number 9. It's a crisol with soap solution, it's a disinfectant, synonym it's a Lysol. See, these synonyms are also important, categories are also important from your exam point of view. Okay, then this is the formula, vegetable oil, three types of vegetable oil can be used for this. Then solubility, means it's 2% soluble in water, and mixture soap solution hai tyachyamade 50% ka asta crisol asta. Crisol it's mixture of what, O, M and P, that is ortho, meta and para crisol. Then these solubilizing agent is required for dissolving the high proportion of crisol. Then fatty acids containing vegetable oil, they react with the hydroxide and there will be a formation of soap. And now this soap, jo soap form hoto, that soap is act as an solubilizing agent here. Soap solubilizing agent manun ithe kaam karat asto. Then the reaction between the vegetable oil and potassium hydroxide is known as saponification. Saponification kashala mhantat, reaction kona madhe hote, vegetable oil madhe ani hydroxide madhe je reaction hote, tala saponification reaction mhantat. Ani hi reaction complete jhalyanantaras crisol tyachyamadhe dissolve hoto, means the crisol is mixed only after the completion of the reaction between the vegetable oil and potassium hydroxide. Then these reaction, it can be enhanced by adding small amount of ethyl alcohol here. Then this is the simple procedure, category, labeling. Okay, this is your experiment number 9, crisol with soap solution. Then see, here some questions are asked, that is what problems will you face like that. So that problems will be faced if saponification reactions are complete nahi jhali tar kay hota, there will be a formation of the oil droplets you will see there. Okay, so oil bubbles that will appear on the upper surface of the liquid and we cannot get a clear solution. So this
these are some the basic questions are there in the in your journal. Then after that, next we will see experiment number 9, that is preparation of 25 ml of strong ammonium acetate solution, BPC, that is formula is given in the British Pharmaceutical Codex by pH adjustment method. So its synonym is a liquor ammonium acetylized forties. That synonym is you have to keep it in the mind as it is. So liquor ammonium acetylase 40, and it is prepared by pH adjustment method. Means generally this method pH adjustment, it is modification is generally used for means pH is mainly affected in the solubility of the weak acids and weak bases. So solubilities of the drugs which are either weak acidic in the nature or weak bases, that can be increased by variation by their change in the pH. So by ammonium acetate. Okay, so this is the example which is prepared by the pH modification. Je pH modification ne prepare kela jata. Okay, so ata hacha madhe hacha je synonym ahe te lakshat thevaycha ahe tumhala. Then hacha madhe pan different buffers ahet, buffer acetate buffer, phosphate buffer he use kele jatat. So buffer cha role ka asto to resist the change in pH, रेजिस्ट करणं, त्याला रोखणं, पी एच चेंज होत असेल तर त्याला रोखणं हे काम असतं बफरचं, अँड टू इन्क्रीज दी स्टॅबिलिटी ऑल्सो. सो ॲसिटेड बफर, फॉस्फेट बफर आर यूज हियर फॉर दी पी एच ॲडजस्टमेंट. पी एच ॲडजस्टमेंटसाठी यूज केले जातात हे बफर्स आहेत ते. So these are the apparatus. Then these are the requirements: ammonium bicarbonate, then glacial acetic acid, strong ammonia solution, purified water that should be freshly boiled and cool to produce is used here. ते काय केलं जातं इथे यूज केलं जातं. And then factor you have to calculate. So factor here will be 25 ml. So 25 divided by 1000 is equal to 0.025. Then by multiplying you have to calculate the factor. Okay, not right now, not you have to calculate. Okay, just for your understanding, because you are calculating when you are actually doing the practical. Then now see this basic principle behind this. So this ammonium acetate, so how this ammonium acetate is formed? Strong ammonium acetate solution. So reaction is taking place between the ammonium bicarbonate and acetic acid. So here we are using the glacial acetic acid. So the reaction between this ammonium bicarbonate, that is NH4HCO3, and this is acetic acid CH3COOH. So here what happen? Ammonium acetate, that is CH3COONH4+, okay, because HCO3 itun separate hoto hai. So CH3COO madhun H jaun, okay, H ha ikade jato ani NH4 ya position la yeto, ani ammonium acetate tite form hot asto, plus H2O plus CO2 tite form hot astat. So this CO2 carbon dioxide solution madhe rahato tithe. CO2 je kahi ahe manje ammonium acetate ite sobat jo form hoto to CO2 reaction manje rahato tyachyamadhe solution madhe, and it giving a good taste to the solution deto to. Then next this strong solution of the ammonia, it contains the 57.5% weight by volume of ammonium acetate. आता ह्या अमोनिया स्ट्रॉंग सोल्युशन आपण अमोनियाचं बनवतोय त्याच्यामध्ये काय असतं तर 57.5% वेट बाय व्हॉल्यूम अमोनियम ॲसिटेट असतं. लिसन दिस व्हेरी केअरफुली.
बिकॉज सम पार्ट्स इज नॉट हियर इन द ईयर ऑन स्क्रीन ऑन युअर जर्नल. ओके सो नोट डाउन दिस विच इज नॉट इन युअर जर्नल. दैट इज स्ट्रांग सोल्यूशन अमोनिया. इट कंटेन्स द 57.5% वेट बाय वॉल्यूम ऑफ अमोनियम एसिटेड. एंड वी हैड सीन दिस इज अमोनियम एसिटेड इज प्रिपेयर्ड बाय रिएक्शन बिटवीन द ग्लेशियल एसिटिक एसिड विथ अमोनियम बाय कार्बोनेट. दिस ओके then so it is not possible to prepare the solution by reacting glacial acetic acid with ammonia carbonate alone because reaction between these substances ceases before the formation of required amount of ammonium acetate. म्हणजे रिॲक्शन काय होत असते तिथे स्टॉप होत असते. मीन्स अमोनिया शुड बी यूज फॉर न्यूट्रलायझेशन ऑफ एक्सेस ऑफ ॲसिटिक ॲसिड. म्हणजे इथे अमोनिया जो काही आहे अमोनिया पण इथे काय केला जातो तर यूज केला जातो ह्याच्या ह्या रिॲक्शनमध्ये ह्याच्यामध्ये न्यूट्रलायझेशन करण्यासाठी. कारण अमोनिया बायकार्बोनेट अमोनियम बायकार्बोनेट जर आपण यूज केलं तर ते कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन फॉर्म करतो आणि तिथे रिॲक्शन सीज होते. रिॲक्शन सीज होणं म्हणजे काय तर रिॲक्शन तिथल्या तिथे स्टॉप होत असते. सो इट इज नॉट पॉसिबल टू प्रिपेअर द सोल्युशन बाय रिॲक्टिंग ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड विथ अमोनियम फॉर्मेशन ऑफ रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ अमोनियम ॲसिटेड. सो हियर द फॉर्मेशन ऑफ अमोनियम ॲसिटेड इन दिस इन एनहान्स. मग तिथे अमोनियम ॲसिटेडचं काय होतं एनहान्स होतं फॉर्मेशन. म्हणजे ही रिॲक्शन जे काही आपण अलोन जर वापरलं फक्त अमोनियम बायकार्बोनेट जर आपण ग्लॅशियल ॲसिटिक ॲसिडसोबत रिॲक्ट केलं तर मग तिथे कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन फॉर्म होऊन ती रिॲक्शन तिथल्या तिथे स्टॉप होते. दॅट इज रिॲक्शन सीजेस. इट मीन्स द रिॲक्शन स्टॉप्स रिॲक्शन्स एंड. सो to push that reaction forward direction strong solution of ammonia is added. So ammonia tyachyamade kay kela jato add kela jato. It then this ammonia it neutralizes the excess acetic acid. So in this reaction the formation of ammonium acetate is enhanced and concentration of acetate ions increases and ionization of acetic acid decreases. ह्या रिॲक्शनमध्ये काय होतं फॉर्मेश काय फॉर्म होतं अमोनियम ॲसिटेड. अमोनियम ॲसिटेड इथे फॉर्म होतं आणि इथे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲसिटेड आयन्स इन्क्रीज होतं. काय होतं इथे कॉन्सन्ट्रेशन आहे ॲसिटेड आयन्सचं आयन्सचं इन्क्रीज होतं आणि आयोनायझेशन होतं ॲसिटिक ॲसिडचं आयोनायझेशन डिक्रीज होत असतं आणि रिॲक्शन आहे ती काय होते तर पुढे फॉरवर्ड होते. ह्याच्यामुळे मीन्स अमोनिया आपण यूज करतो त्याच्यामुळे फॉर्मेशन ऑफ अमोनियम ॲसिटेड एनहान्स होतं आणि कॉन्सन्ट्रेशन जे काही आहे ॲसिटेड ॲसिटेड आयन्सचं इन्क्रीज होतं आणि आयोनायझेशन ॲसिटिक ॲसिडचं इथे डिक्रीज होत असतं. Then see this glacial acetic acid cannot be replaced with acetic acid. आपण ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड आहे तर त्याच्याऐवजी आपण इथे ॲसिटिक ॲसिड आहे ते घेऊ शकत नाही. का घेऊ शकत नाही कारण ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड हे 99% प्युअर आहे आणि ॲसिटिक ॲसिड इज अ 33% प्युअर. ओके सो हियर we can't use this glacial acetic acid in the place of means we can't use the acetic acid we can't use acetic acid in the place of glacial acetic acid because glacial acetic acid is 99% pure and acetic acid is a 33% of pure. सो दॅट त्याच्यामुळे आपण इथे फक्त रिप्लेस करू शकत नाही. म्हणजे ग्लॅशियल ॲसिटिक ॲसिड घ्यायला सांगितलं आहे तिथे आपण फक्त ॲसिटिक ॲसिड घेऊ शकत नाही. देन वीक सोल्युशन ऑफ अमोनिया अमोनियम ॲसिटेड इज प्रिपेअर्ड बाय मिक्सचर ऑफ 1 volume ऑफ स्ट्रॉंग सोल्युशन अँड 7 volume ऑफ डिस्टील वॉटर. वीक सोल्युशन ऑफ दिस अमोनियम ॲसिटेड इज मीन्स प्रिपेअर कसं केलं जातं 1 volume means 1 volume of strong solution means this preparation can be prepared using ammonia strong solution alone because 453 gram of glacial acetic acid is neutralized with
अबाउट 1000 ml. देन ह्याचा जो आता pH आहे, सो सोल्युशन नाऊ इट बिकम्स मोस्ट इफेक्टिव्ह अँड स्टेबल बिटवीन द pH 7 to 8. मीन्स अमोनियम हायड्रॉक्साईड इज यूज हियर टू न्यूट्रलाइज दिस अनरिॲक्टेड ॲसिड अँड टू मेक द प्रिपरेशन अल्कलाईन विथ द pH 7 to 8, दॅट इज 7.6 to 8.1. अँड दिस पी एच इज ॲडजस्टेड बाय युझिंग टू इंडिकेटर्स. ओके, इथे काय केले जातात, इंडिकेटर्स, मोस्ट इम्पॉर्टंट नेम्स ऑफ दिस इंडिकेटर्स यूज हियर, दॅट इज ब्रोमोथायमॉल ब्ल्यू अँड थायमॉल ब्ल्यू. दीज टू इंडिकेटर्स आर यूज हियर फॉर द ॲडजस्टमेंट ऑफ द पी एच ॲडजस्ट करण्यासाठी इथे दोन इंडिकेटर्स यूज केले जातात. कोणते दोन इंडिकेटर्स आहेत, तर ब्रोमोथायमॉल ब्ल्यू आहे आणि थायमॉल ब्ल्यू आहे. सो दिस ब्रोमोथायमॉल ब्ल्यू इट्स पी एच 6 येलो कलर टू ग्रीन, पी एच 7.6 ब्ल्यू कलर. थायमॉल ब्ल्यू पी एच 6 येलो, पी एच 9.6 ब्ल्यू. ओके, दिस इज प्रिन्सिपल बिहाइंड. अँड सी पी एच ॲडजस्टमेंट ही कोणती मेथड आहे, दिज प्रिपरेशन बाय पी एच ॲडजस्टमेंट मेथड आहे. ओके, मीन्स प्रिपरेशन ऑफ स्ट्रॉंग अमोनियम ॲसिटेट सोल्युशन बाय पी एच ॲडजस्टमेंट मेथड आहे हे. सो पी एच इंडिकेटर्स कोणते यूज केले जातात, ब्रोमोथायमॉल ब्ल्यू आणि थायमॉल ब्ल्यू आहेत ते. सो दिज ओके, लेट सी प्रिन्सिपल अगेन. ओके, सो प्रिन्सिपल अगेन बघूया आपण ह्याचं काय आहे ते. सो स्ट्रॉंग सोल्युशन आहे अमोनिया, अमोनियम. इट कंटेन्स 57.5% वेड बाय व्हॉल्यूम ऑफ अमोनियम ॲसिटेड अँड इट इज प्रिपेअर्ड बाय रिॲक्टिंग ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड विथ अमोनियम बायकार्बोनेट आणि स्ट्रॉंग सोल्युशन ऑफ अमोनिया इज ऑल्सो यूज हियर. सो नाऊ सी, इथे रिॲक्शन होते अमोनियम बायकार्बोनेट आणि ॲसिटिक ॲसिडमध्ये आणि अमोनियम ॲसिटेड फॉर्म होतं आहे. त्याच्यानंतर आपण इथे स्ट्रॉंग सोल्युशन ऑफ अमोनियासुद्धा यूज करतो. का यूज करतो, कारण इट इज नॉट पॉसिबल टू प्रिपेअर द सोल्युशन बाय रिॲक्टिंग ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड विथ अमोनियम बायकार्बोनेट अलोन. म्हणजे फक्त आपण त्या दोघांमध्ये रिॲक्शन करू शकत नाही, कारण काय होते, ती रिॲक्शन आहे ती स्टॉप होते बिफोर, म्हणजे तेवढ्या रिक्वायर्ड अमाऊंटचं आपल्याला काय पाहिजे, अमोनियम ॲसिटेड पाहिजे आपल्याला रिक्वायर्ड अमाऊंटचं. सो तेवढं रिक्वायर्ड अमाऊंटचं अमोनियम ॲसिटेड मिळण्या अगोदरच ही रिॲक्शन, म्हणजे फक्त दोघांमध्ये आपण रिॲक्शन केली ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड आणि अमोनियम बायकार्बोनेटमध्ये, तर मग ती रिॲक्शन स्टॉप होते, एंड होते रिक्वायर्ड क्वांटिटीचं अमोनियम ॲसिटेड आपल्याला मिळण्या अगोदरच. त्याच्यामुळे मग आपण त्याच्यामध्ये स्ट्रॉंग सोल्युशन ऑफ अमोनिया आहे ते सुद्धा यूज करतो, कारण ती रिॲक्शन पुढे फॉरवर्ड होण्यासाठी, मीन्स टू पुश द रिॲक्शन इन फॉरवर्ड डिरेक्शन, स्ट्रॉंग सोल्युशन ऑफ अमोनिया इज ॲडेड अँड ते न्यूट्रलाइज करतं एक्सेस ॲसिटिक ॲसिडला. देन ह्या रिॲक्शनमध्ये, इन दिस रिॲक्शन फॉर्मेशन ऑफ अमोनियम ॲसिटेड इज एनहान्स अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ॲसिटेड आयन्स इज इन्क्रीज अँड आयोनायझेशन होतं जे ॲसिटिक ॲसिडचं ते इथे मग डिक्रीज व्हायला लागतं. देन ग्लॅशियल ॲसिटिक ॲसिड इट कॅनॉट बी रिप्लेस विथ ॲसिटिक ॲसिड बिकॉज ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड इज 99% प्युअर अँड ॅसिटिक ॲसिड इज ओनली 33% प्युअर. सो वी कांट रिप्लेस इट अँड दिस प्रिपरेशन कॅन बी प्रिपेअर युझिंग अमोनिया स्ट्रॉंग सोल्युशन अलोन बिकॉज 453 grams ऑफ ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड इज न्यूट्रलाइज विथ अबाउट 1000 ml. देन अमोनियम हायड्रॉक्साईड इज यूज टू न्यूट्रलाइज द अनरिॲक्टेड ॲसिड and to make the preparation alkaline with pH 7 to 8. means weak solution of ammonium acetate is prepared by 1 volume of strong solution and 7 volume of distilled water. Then pH indicators which are used for the pH adjustment are the bromothymol blue and thymol blue and this pH manje प्रिपरेशन अल्कलाईन बनवून त्याचा पी एच 7 to 8 ॲडजस्ट केला जातो. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल. देन नेक्स्ट सी, दी सोल्युशन यू शूड स्टोअर इन दी लेड फ्री बॉटल
because lead react with lead reacts to form lead acetate and the pH of the solution varies. म्हणजे हे जे सोल्युशन आहे हे कशामध्ये ठेवायचं, लेड फ्री बॉटलमध्ये, म्हणजे ज्या बॉटलमध्ये लेड प्रेझेंट नसेल ते सोडून कोणत्याही कंटेनरमध्ये हे सोल्युशन ठेवायचं. का ठेवायचं? कारण लेड आहे, लेड हे मेटल आहे, ते परत त्या सोल्युशनबरोबर म्हणजे ॲसिटिक ॲसिड आहे त्याच्यासोबत जर रिॲक्ट झालं तर ते लेड ॲसिटेट फॉर्म करतं तिथेच आणि मग त्या सोल्युशनमध्ये, आणि मग सोल्युशन आहे म्हणजे पी एच आहे त्याचा सोल्युशनचा तो चेंज होत असतो. सो इट शुड बी केप्ट इन दी लेड फ्री बॉटल, लेड फ्री बॉटलमध्ये ते स्टोअर करायचं. देन नाऊ द प्रोसिजर. सो फर्स्ट इज मिक्स ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड विथ प्युरिफाईड वॉटर. देन इन दॅट ॲड अमोनियम बायकार्बोनेट इन स्मॉल क्वांटिटी, ओके, ॲट अ टाईम अंटील डिझॉल्व. डिझॉल्व होईपर्यंत अमोनियम बायकार्बोनेट आहे हे ॲड करायचं असतं. देन आफ्टर दॅट ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड, ओके, मीन्स देन ॲड सफिशियंट अमाऊंट ऑफ अमोनिया सोल्युशन अंटील वन ड्रॉप ऑफ रिझल्टिंग सोल्युशन डायल्युटेड विथ 10 ड्रॉप्स ऑफ वॉटर गिव्ज फुल ब्ल्यू कलर, ओके. म्हणजे काय काय ॲड करायचं आपल्याला? अमोनिया, अमोनिया NH4 आहे, अमोनिया सोल्युशन ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. कशाबरोबर? तर वन ड्रॉप आहे तो डायल्यूट करायचा 10 ड्रॉप बरोबर वॉटरच्या. म्हणजे जर बीकरमध्ये 1 ड्रॉप घेतला अमोनियाचा तर 10 ड्रॉप वॉटरचे घ्यायचे आणि डायल्यूट करायचा अँड इट विल गिव फुल ब्ल्यू कलर विथ ब्रोमोथायमॉल ब्ल्यू. आणि जर ब्रोमोथायमॉल ब्ल्यू घेतलं तर त्याच्यासोबत मग तो पूर्ण ब्ल्यू कलर देतो. अँड इफ वी टेक दी 1 ड्रॉप ऑफ थायमॉल ब्ल्यू सोल्युशन, ओके, देन इट विल गिव्ज दी यल्लो कलर. ब्रोमोथायमॉल ब्ल्यू इफ वी टेक देन इट विल गिव्ज द फुल ब्ल्यू कलर. असे कलरमध्ये पण व्हॅरिएशन आहे, नावं सेम आहेत. ब्रोमोथायमॉल ब्ल्यू तो पूर्ण ब्ल्यू कलर देतो, बट थायमॉल ब्ल्यू आहे, थायमॉल ब्ल्यू इट्स नॉट गिव्ज द ब्ल्यू कलर, इट गिव्ज द फुल यल्लो कलर. सो दिस थायमॉल ब्ल्यू इट गिव्ज द फुल यल्लो कलर. देन ॲड वॉटर, मेक इप द व्हॉल्यूम, वॉटर ॲड करून व्हॉल्यूम ॲडजस्ट करायचं. सिम्पल प्रोसिजर आहे दॅट यू हॅव टू डू इन दी प्रॅक्टिकल. मीन्स ग्लेश फर्स्ट टेक ग्लेश मिक्स ॲसिटिक ॲसिड विथ वॉटर, देन ॲड अमोनियम बायकार्बोनेट डिझॉल्व, देन अंटील दॅट ॲड काय करायचं आहे आपल्याला, अमोनिया सोल्युशन ॲड करायचं आहे वॉटरसोबत डायल्यूट करून. देन मग इंडिकेटर ॲड करायचा आहे. आपण इथे दोन्हीही घेतो आहे, ॲसिटिक ॲसिड आणि अमोनियम बायकार्बोनेट घेतो, त्यांच्यामध्ये रिॲक्शन होते तेव्हा स्ट्रॉंग अमोनियम ॲसिटेट सोल्युशन आपल्याला मिळतं. देन इट्स कॅटेगरी इज डाय ॲफोरेटिक अँड डायुरेटिक. डायुरेटिक मीन्स टू इन्क्रीज दी फ्लो ऑफ युरिन, दॅट इज डायुरेटिक. सी अमोनिया ह्याच्यामध्ये, सो नावातच त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे डायुरेटिक. देन डाय ॲफोरेटिक, डाय ॲफोरेटिक मीन्स वॉट? This is increase the sweating or increase the perspiration, that is the preparations which increases the sweating or increases the perspiration, that preparations are called as a diaphoretic. त्या प्रिपरेशन्सला diaphoretic असं म्हटलं जातं. Then storage, we had already seen, you should store it in the lead free bottle because lead reacts to form the lead acetate and pH of the solution varies, okay, so this is storage. Then its dose is the 1 to 4 ml. Then you have to do the label, you have to write down the observations, then you have to result write down 25 ml of strong ammonium acetate solution, that is its synonym is the liquor ammonium acetylase 40s. Preparation is submitted in the lead free container with neat label. So this is the result, okay. And then next there are the questions are there that you have to write down these questions in your journal, okay. So these are the basic simple questions based on the category,
ओके सो इफ यू लिसन द प्रैक्टिकल देन प्रिंसिपल केयरफुली देन यू कैन इजीली राइट डाउन इट ओके एंड सो इफ यू आर नॉट गेटिंग इट काही समजत नसेल तर परत पॉज करून बॅक जाऊन प्रिंसिपल जे काही आहे एक्सपेरिमेंटचं ते परत परत ऐका तुम्ही म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल प्रिंसिपल परत परत ऐकल्यानंतर ओके सो आज आपण दोन एक्सपेरिमेंट बघितले क्रेसॉल विथ सोप सोल्युशन एक्सपेरिमेंट नंबर 9 विच इज प्रिपेअर्ड बाय विच मेथड दॅट इज सोल्युबलायझेशन युझिंग सर्फॅक्टंट बाय मायसेले फॉर्मेशन देन नेक्स्ट स्ट्रॉंग अमोनियम ॲसिडेड सोल्युशन बाय पीएच ॲडजस्टमेंट मेथड पीएच मॉडिफिकेशन मेथड ओके सो दिस इज अबाउट टुडेज प्रॅक्टिकल सो नाऊ वी विल स्टॉप ओवर हियर You, if you not ask anything, you can ask me anytime. You can ask in the comment section also. Thank you so much for fully watching this video. Happy learning. Stay safe.